वाह क्या सीन है। देखा आपने लापरवाही का नतीजा है। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नंदकिशोर गिराम आर्टमध्ये। आजचा व्हिडिओ खूपच भारी होणार आहे, कारण आज आपण काढणार आहे भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांची पेंटिंग। आणि ही जी पेंटिंग आहे ही आपण काढत आहोत चहापासून। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। तुम्ही इथे बघू शकता, मी वाटीमध्ये चहा उकळलेली आहे आणि आता आपण इथे याच्यामध्ये काढून घेऊ। तर मित्रांनो, आपला हा चहापत्तीचा जो कलर आहे तो तयार आहे आणि थोडंफार पाणी आपल्याला इथे लागणार आहे। त्याच्यानंतर वॉटर कलरची काही गरज नाही पडणार, पण काही ठिकाणी गरज पडू शकते। आणि तुम्ही इथे बघू शकता, ही चॉकलेटी कलरची पेन्सिल आहे। हा रेफरन्स इमेज आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता। आणि आपली ही आउटलाईन। तर शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो, हा व्हिडिओ खूप मस्त होणार आहे। तर सुरू करूया आजचा हा व्हिडिओ। तर चहापासून काढलेली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही पेंटिंग तयार आहे। एकदम क्लासिक लुक आला आहे आणि जुन्या काळात काढलं आहे असं वाटत आहे। आणि चहापासून एवढं मस्त चित्र येईल असं वाटलं नव्हतं। आता एक काम करू, मम्मी पप्पाची रिॲक्शन घेऊ। मम्मी, चहापासून बापरे, ले भारी काढलं ना। अरे ये क्या हो गया भाई, लय भारी झालं हो। तर चहापासून काढलेली ही पेंटिंग तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा। आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा। चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये। जय हिंद, जय महाराष्ट्र।